अगस्तीन किती वाजता ता चीटी सलवे हा खुश ससरा चीटी बरोबर ते बोल अरे मोबाईल येईल मरे व्हॉट्सअप झालं मरे फेसबुक झालं मरे आणि चीट बरोबर ते बोल अरे आता हे किती किती? अरे हे किती किती? तिकीट तिकीट किती तिकीट तिकीट केसरी मरणाची मरण काय तिकीट लागतंय अरे मरण फ्री मध्ये कोणाच्या दिवसानं माहिती का नाही पडत तू खुशाला तू रडपा मरे ही केसं तिकीट केसं तिकीट प्लेनाची अहो? केसली केसरी प्लेनाची कोण तर तू लंडन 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 अरे किती आगू बाबा किती? सेल्वी तू मरे तुगल्या ससरा तू बरो तुगे तियास बरे आता तू जाण किती? आम्ही कोकणी भाषे पिक्चर आहे लागले होय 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 सारखी बरी चालताय पिक्चर आता चालताय हांव जाणा चालताय मुगेल एक फ्रेंडान होय. अक्षय चोप वालेरियन वाज म्हण आणि पिक्चर काढा पिक्चर नाव किती नाव किती पादरी नाव ना ऐ कोण सांगता पादरी नाव नाम कोण सांगत रे पादरी नाव नाम फादर सांगतात तेक नाव ना फादर कसे सांग तेक नाव ना फादर विताल तेक नाव ना हा फादर रिमेक ही नाव ना अरे रे तू समलो ना नाव नाव फादर असताय अरे नाव नाव मुली सांगता काय? फादर सगळ्या नाव आहे तुझी नाव सेल्वी नु होय. मुई नाव अगस्तीन नु होय. सगळ्या नाव असते पण पिक्चर नाव किती पादरी नाव ना क्वेश्चन मार्क हा यश म्हणून सांगू क्वेश्चन मार्क म्हणून सांगू सगळे पादरी नाव आहे रे हांव जाणा होय. हे पिक्चर ओतुंबराचे 5 तारखेर लंडन साउथ हॉल दी विलर्स हाय स्कूलांक रिलीज 3:30 होय. आणि ओतुंबराचे 6 तारखेर वेमली तू हा पिक्चर सांगू अरे बाबा हांव पिक्चर हा. ना पण हे पिक्चर ओतुंबराचे 5 तारखेर साउथ हॉल रिलीज जाता होय. त्या दिसाचे पिक्चर हांव गेस्ट ऑफ ऑनर म्हण हा गेस्ट ऑफ ऑनर म्हण किती कितें? मानाचो सोयरो अरे एक सांगू गोंय येवपाना पिक्चर येवपा ना येता गोंय येता रेडी राव हे चोवपाक ते भाशेन हांव सगळे लंडनच्या भाव भयणीक सांगता पाद्रीक नाव ना हे वालेराना गेले पिक्चर ओतुंबराचे 5 तारखेर साउथ हॉल आणि ओतुंबराचे 6 तारखेर फॅमिली 3:30 पयलीच तिकेट काडाय आणि रेडी रावाय मागीर म्हणा काय आमकां पिक्चर चुकवले म्हणून पयली तिकेट काडून रावले आमकां बरें आणि तुमकांय बरें गोंय पिक्चर हें आसतलें हांव गोंयचो येतलो गोंयचोय बरें बरें वयता वयता कशें करूं जाय रा रे हुंय वयता लंडन वयता रे हांव रा रे पिक्चर तुमरा 5 तारखेर आनी तू बेगी पॅकिंग कोण कितें करता बाबा मनशाल मरे सदां रेडी रावले सांगू जाय केदो कितें जाता तें कित्याक हांव वयता बसीन न्हू प्लेनान वयता प्लेनान म्हणजे रेडी रावो जाय पिक्चरान नांव कितें पादरी नाव